ट्रान्झिशन अँड ट्रान्झिशन एलिमेंट्स लेक्चर नंबर 4. आपण पाहत आहोत ट्रेंड्स इन 3D सिरीज. मागच्या लेक्चरमध्ये आपण ॲटॉमिक अँड आयोनिक रेडाय, ऑक्सिडेशन स्टेट आणि आयोनायझेशन एन्थॅल्पी या संदर्भात ट्रेंड्स आपण पाहिल्या होत्या. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया दॅट इज ॲलॉय फॉर्मेशन. ऑल द ट्रान्झिशन एलिमेंट्स फॉर्म ॲलॉयज. पाहूया. Alloys are the homogeneous solid solution of two or more metals obtained by melting the components and then cooling the melt. These are formed by metals whose atomic radii differ not more than 50%, so that the atoms of one metal can be easily take up the position in the crystal lattice of the other. याचा अर्थ ॲलॉय हे एक होमोजेनियस सॉलिड आहे की दोन किंवा दोनपेक्षा जास्त मेटल मेल्ट आणि कूल करून जो मिक्सचर आपल्याला भेटते त्याला आपण ॲलॉय असं म्हणतो. ॲलॉय तयार करण्यामध्ये मेटल असे वापरलं जातं की ज्यांचा ॲटॉमिक रेडियसचा डिफरन्स हा 15% कमी नसावा, जेणेकरून प्रत्येक ॲटम एकमेकाची पोझिशन घेऊ शकतो इन अ क्रिस्टल लॅटिस. ओके, या ठिकाणी आपण पाहूया दॅट इज नाऊ ॲज अ ट्रान्झिशन मेटल हॅव सिमिलर ॲटॉमिक रेडाय अँड अदर कॅरेक्टरिस्टिक्स hence they form alloy very readily. विशेष करून ट्रान्झिशन मेटल त्यांचे ॲटॉमिक रेडियस हा सारखा असल्यामुळं आणि कॅरेक्टरिस्टिक थोडेसे भिन्न असल्या कारणामुळं ॲलॉयस ते इझिली फॉर्म तयार करतात. आणि तयार होणारे जे ॲलॉयस दे आर जनरली हार्डर, हॅव हायर मेल्टिंग पॉईंट्स अँड मोर रेजिस्टंट टू कोरोजन अँड ॲसिड्स अँड बेसिस दॅन इंडिव्हिज्युअल मेटल्स. ॲलॉय तयार झाल्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीज या थोड्या हार्डर असतात, त्यांचा मेल्टिंग पॉईंट जास्त असतो आणि ते रेजिस्टंट असतात ॲसिड, बेसिस अँड कोरोजनला. त्याचबरोबर जनरली मोस्ट कॉमनली युज्ड ॲलॉयज आर दॅट इज फेरस ॲलॉयज विथ दॅट इज क्रोमियम, व्हॅनेडियम, मॉलिब्डेनम, टंगस्टन अँड मॅंगनीज एलिमेंट्स. फॉर एक्झाम्पल स्टील आणि स्टेनलेस स्टील. त्याचबरोबर सम ॲलॉयज ऑफ transition metals with non-transition metals are also known. For example, brass, copper plus zinc and bronze, copper plus tin. या ठिकाणी आपण दोन भिन्न डायग्राम दाखवलेत. एक आहे इंटरस्टिशियल सॉलिड्स दॅट इज ॲलॉयज, मोठ्या आकाराचे ॲटम्स, त्याच्यामध्ये वॉइड्समध्ये छोट्या आकाराचे मेटल ॲटम्स जातात आणि एक विशिष्ट प्रकारचा ॲलॉय त्या ठिकाणी तयार होतो. फॉर एक्झाम्पल स्टील, कार्बन इन आयर्न, दिस आर द एक्झाम्पल. आणि खाली दोन वेगवेगळे मेटल पण दोघांचा ॲटॉमिक रेडियस सारखा असल्यामुळं वन ऑफ द ॲटम टेक द पोझिशन ऑफ द अनदर ॲटम. या ठिकाणी M-2 एमची जागा त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे, त्याच्यामुळे याला सबस्टिट्यूशन ॲलॉय असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल कॉपर प्लस झिंक इज अ एक्झाम्पल ऑफ फॉर दॅट. ओके, नेक्स्ट आपण पाहूया दॅट इज फॉर्मेशन ऑफ कॉम्प्लेक्स कंपाऊंड. 3D सिरीजचे एलिमेंट्स जसं करून कॉम्प्लेक्स कंपाऊंड फॉर्म करतात. त्याचे एकूण 3 रिझन आहेत विशेष करून दॅट इज एम्प्टी डी ऑर्बिटल, दॅट इज इनकम्प्लीट फील्ड डी ऑर्बिटल्स आणि अवेलेबिलिटी ऑफ दॅट इज इलेक्ट्रॉन्स. बघूया. मेटल आयन ऑफ दिस ट्रान्झिशन एलिमेंट्स बाइंड अ नंबर ऑफ एनायन्स ऑर न्यूट्रल मॉलिक्युल्स गिविंग कॉम्प्लेक्सेस. म्हणजे मेटल आयन हे एनायन्स आणि न्यूट्रल मॉलिक्युल्स बरोबर इझिली कॉम्प्लेक्स फॉर्म तयार करतात. यामध्ये आयर्न, कॉपर, प्लॅटिनम अँड सो मेनी एलिमेंट्स फॉर्म कॉम्प्लेक्स कंपाऊंड्स. त्याचे एकूण 3 कारणं असू शकतात. दिस इज ड्यू टू दॅट इज 3 रिझन. फर्स्ट, कम्पॅरेटिव्हली स्मॉलर साईज ऑफ द मेटल आयन. मेटल आयन हे आकाराने स्मॉल साईज असल्या कारणामुळं. आकडा 2, देअर हाय आयोनिक चार्जेस, त्याचा आयोनिक चार्ज हा हाय असल्या कारणामुळं. आणि ॲट लास्ट दॅट इज अवेलेबिलिटी ऑफ डी ऑर्बिटल फॉर द फॉर्मेशन ऑफ ए बॉन्ड. दीज आर द 3 रिझन वी हॅव बिकॉज ऑफ दॅट 3D series elements forms that is complex compounds. Next, formation of colored ions. In the visible regions, that is metals absorb the visible range light and a low energy d orbital is excited to the higher energy d orbital. That is electron from low energy d orbital is excited to the higher energy d orbital. The energy of excitation correspond to the frequency of light absorbed. यामध्ये एखादा मेटल जर आपण विजिबल लाईटला त्याच्यावरती जर इन्सिडेंट केली असता त्यामध्ये ठराविक लाईट ॲब्सॉर्ब केली जाते आणि लो एनर्जीमधला इलेक्ट्रॉन हाय एनर्जीमध्ये एक्साईट होतो इन डी. तर डी ट्रान्झिशन असं म्हणतात. डीमधलाच इलेक्ट्रॉन ऑर्बिटलमध्येच एक्साईट होतो हायर एनर्जीच्या, त्याला डी ट्रान्झिशन असं म्हणतात. आणि रिमेनिंग कॉम्प्लिमेंटरी लाईट हे आपल्याला सहसा पाहायला मिळते.
सेकंड बघूया, द फ्रिक्वेन्सी जनरली लाईज इन द विजिबल रिजन. द कलर ऑब्झर्वड करस्पॉन्ड टू द कॉम्प्लिमेंटरी कलर ऑफ द लाईट ॲब्सॉर्ब्ड. ओके, बघूया पुढं. द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट ॲब्सॉर्ब इज डिटरमाइंड बाय द नेचर ऑफ द लिगँड्स. लिगँड्स जे मेटलला अटॅच असतात 3Dच्या, त्याच्यावरती सुद्धा दॅट इज फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट ॲब्सॉर्ब इज ऑल्सो दॅट इज बेस्ड ऑन द नेचर ऑफ द लिगँड्स. तर लिगँडवरती सुद्धा फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट ॲब्सॉर्ब ही अवलंबून असते. या ठिकाणी आपण बघूया वेव्हिल. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल एक उदाहरण घेऊ आपण. कॉपर सल्फेट इज अ ब्ल्यूश इन कलर. या ठिकाणी ब्ल्यूच्या बरोबर अपोजिट कलर ऑरेंज आहे. जर कॉपर हा ऑरेंज कलरची लाईट ॲब्सॉर्ब करतो, त्यामुळे इट बिकम्स ब्ल्यूश इन कलर. जर रेड ॲब्सॉर्ब केली असेल तर ग्रीन, येलो ॲब्सॉर्ब केली असेल तर इट इज बिकम्स विजिबल टू दॅट इज व्हायलेट कलर दिस टू बी सीन. ओके, त्याचबरोबर काही असे एलिमेंट आहेत त्यांचे आयन्स, फॉर एक्झाम्पल झिंक 2+ आणि कॅडमियम 2+, की ज्याच्यामध्ये दीज आर फुलफिल, त्यांचे डी ऑर्बिटल हे फुलफिल आहेत. त्याचबरोबर टिटॅनियम 4+, त्याच्यामध्ये ऑल द डी ऑर्बिटल्स आर व्हॅकंट आहेत. त्यामुळं त्याच्यामध्ये डी ट्रान्झिशन दिसत नाही. सो देअरफॉर दे डू नॉट ॲब्सॉर्ब रेडिएशन, सो दे आर कलरलेस. म्हणजे डी ऑर्बिटल एकतर फुलफिल असतील आणि जर डी ऑर्बिटल व्हॅकंट असतील तर डी ट्रान्झिशन